ऑटोमेटिक आ गया है था। छोटे मोटे काम करा। सिलाई भी हो गया, पीछे से साड़ी का चेंज भी आएगा। साड़ी को फॉल एम्ब्रॉयडरी दुरा कसं काय सगळं दाखवून देतो तुम्हाला, शिकून देतो. तू का काय रेट आहे? मशीन आहे मशीन शिवायची कपडे. त्याला काय समजा ना एवढे नाही मशीन आहे माझ्या एवढे टाके बसायचे नाहीत बघ. हा उठू नका, थांब एक मिनिट. टाका बसला आता उकळत मशीन घ्यायची. पुढं टाकलं नाही का?